ही योजना बंद पडली पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न कोर्टामध्ये गेले, कोर्टात हारले. मला आजही आठवतं ज्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही याची घोषणा केली, हेच विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते 10% महिलांना देखील हे मिळणार नाही. आम्ही सांगितलं आम्ही 2.5 कोटी महिलांना देणार आहोत. आज आपण पाहू शकतो जवळजवळ 25 कोटीच्या जवळपास महिलांपर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि पुढच्या महिन्यापर्यंत 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोहोचणार आहे. आणि काळजी करू नका, हे सावत्र भाऊ काहीही सांगत असले तरीही दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल त्याची तरतूद बजेटमध्ये केली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी दरवर्षी बजेटमध्ये याची तरतूद असणारच आहे. त्यामुळे ही योजना केली तर ती बंद होणार नाही हा देखील विश्वास मी देतो. आणि यासोबत ही देखील आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या मुलींकरता राजश्री शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रकारचे कोर्सेस, इंजिनिअरिंग, डॉक्टर, MBA, BBA सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. आज आपल्याला माहिती आहे बचत गटाची एक मोठी आंदोलन आपण सुरू केलं. जवळजवळ या ठिकाणी 65 लाख कुटुंब आपण बचत गटाशी जोडले आणि त्यासोबत त्याचा जो रिव्हॉल्व्हिंग फंड आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवला. जवळजवळ 9000 कोटी रुपये बचत गटांना त्या ठिकाणी आपण दिले. महिलांना पैसे दिले तर फायदा काय असतो? महिलांना दिलेलं कर्ज 100% परत आलं. एकही नवीन पैसा एकाही गटाने त्या ठिकाणी बुडवला नाही. किंबहुना ते पैसे कसे वाढवता येतील हाच प्रयत्न आमच्या महिलांनी केला. आणि म्हणूनच आज या सगळ्या महिला केंद्रित नीतीमुळे आमच्या महिलांना त्या ठिकाणी केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. बंधू भगिनींनो, ही गोष्ट खरी आहे की राज्यामध्ये आत्ताच अजितदादांनी सांगितलं काही दुर्दैवी घटना देखील घडल्या. बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याचवेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या घटनांमधले जे आरोपी आहेत आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, अरे मुलगी कुठली असली तरी आपलीच असते. कलकत्त्यामध्ये एका स्त्री डॉक्टरवर इतका भयानक आणि अनन्वित अत्याचार झाला, तो अत्याचार झाल्यानंतर यांची तोंड देखील उघडली नाहीत. तो अत्याचार झाल्यानंतर ते ममताजींचं त्या ठिकाणी तारीफ करत राहिले, एका शब्दाने त्याची निंदा केली नाही. मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारने राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत आहेत. मी त्यांना एवढंच सांगतो, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय या ठिकाणी रडायचं नाही, लढायचं. आम्ही पळून जाणारे नाही आहोत. काहीही झालं तरी अशा प्रकारच्या नराधमांना त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही हे सांगण्याकरता, निश्चितपणे आणि ठणकावून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि म्हणून त्यांना राजकारण करू द्या. खरं म्हणजे मी जर या ठिकाणी सांगितलं तर ही देखील संवेदनहीनता असेल. कारण एकाही मुलीवर एकाही महिलेवर अत्याचार झाला तरी देखील ते आपल्याला भूषणावं नाही आहे. पण हे जे बोलतायत त्यांना हे देखील समजलं पाहिजे की या ठिकाणी 2022 साली 2021 साली त्या ठिकाणी 4180 घटना झाल्या होत्या. 2023 मध्ये त्या घटना कमी झालेल्या आहेत.
पण घटना किती कमी झाल्या आणि किती जास्त झाल्या याच्यावर मी याचं मूल्यमापन करत नाही. केवळ एवढंच सांगतो की ज्यावेळी तुम्ही अशा प्रकारे संवेदनहीन होऊन पोटं दाखवता आणि राजकारण करता त्यावेळी तुमच्या काळात देखील काय झालं होतं याचाही लेखाजोखा आहे. पण तो लेखाजोखा मांडून आम्ही कधीच मोठे होणार नाही. या ठिकाणी समाजातली ही जी कीड आहे ही कीड आपल्याला संपवावी लागेल. आता हे म्हणतात लाडकी बहीण योजना तुम्ही समाप्त करा कारण आमच्या मुली सुरक्षित नाहीत. अरे मुलींना सुरक्षित ठेव आणि लाडकी बहीण योजना देखील चालू ठेव. लाडकी बहीण योजना तुम्ही कितीही मनसुबे त्या ठिकाणी आखले तरी देखील आम्ही बंद होऊ देणार नाही. हे कारण शोधतायत लाडकी बहीण योजना कशी बंद होईल. आणि आपल्याला माहिती आहे यांचं सरकार देखील आपण बघितलं. हे जेव्हा सरकारमध्ये होते त्यावेळी यांचं सरकार हे स्थगिती देणारं सरकार होतं. खरं म्हणजे या ठिकाणी स्थगितीमान सरकार नको आहे, गतिमान सरकार हवं आहे. यांच्या काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी नव्यानं सरकार आलं जुन्या सरकारमधल्या सगळ्या योजना उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात बंद करण्यात आल्या होत्या. आता यांचे मनसुबे हेच आहेत की पुन्हा आम्हाला निवडून द्या म्हणजे आम्ही लाडकी बहीण सारख्या योजना बंद करतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे आम्ही आमच्या बहिणींच्या पाठीशी उभं झालो आहोत ते यांना सहन होत नाही. पण आपण काळजी करू नका बहिणींनो, काही झालं तरी मंचावरचे तुमचे भाऊ या ठिकाणी सक्षम आहेत. ते तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहतील. आणि या सगळ्या योजना आणि याच योजना नाही तर आमच्या मनामध्ये अजून अनेक योजना आहेत. त्या योजना देखील उत्तम प्रकारे आम्ही त्या ठिकाणी मांडू आणि पार पाडू. आत्ताच अजित दादांनी सांगितलं आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आम्ही विजेचं बिल माफ केलेलं आहे. आणि आता आपल्याकडे ज्या उपसा सिंचन योजना आहेत या उपसा सिंचन योजनांना देखील त्या ठिकाणी आम्ही आता योजना आणून त्यांना सोलरवर आणतोत आणि त्याचा खर्च देखील अतिशय कमी करायचा आणि शेतकऱ्यांवर त्याचा बोजा पडणार नाही. ज्या सहकारी योजना आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सोलरवर आणायचं आणि त्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांवर देखील बोजा पडणार नाही अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे. आणि 12,500 मेगावॅट सोलारचं काम आपण सुरू केलेलं आहे. येत्या 2 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज देण्याचा आमचा निर्णय आहे.